कारण मासे कमी येते बघा. सगळेजण राबतात करा पण मासे जरा कमी येते. नाही तर बघा त्यांचा गावला मासे गावले तर आता खूप मासे गावतात. सगळ्यांची तारांबळ थोडक्यात उडाली आणि आताच खरी मजा येते. ही पूर्ण पिशवी असते मेन ती माशाची पिशवी आहे. तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा. तर आज आपण चाललो ते म्हणजे पेंडुरीच्या तळ्याकडे, ज्या ठिकाणी आज पेंडुरीचा तळा हा मारला जातला. म्हणजेच पेंडुरीच्या जे तळ्यातले जे मासे असत त्या ठिकाणी पकडले जातले, कारण पाणी सगळा कमी झाला त्याच्यामुळे. तर दरवर्षी थैले मासे पकडतात. तर खूप जण थै लोक येतात मासे पकडू. आणि ह्या दिवशी तसा एक दिवस ठरवलं जातं आणि त्या दिवशी सगळेजण मासे पकडतात. तर आम्ही जाऊया आता. माझ्याबरोबर राहुल असा आणि त्याच्याबरोबर आम्ही पेंढऱ्यात जातलो. तर चला आम्ही जाऊया आता. वरचं जाऊचो रस्ता आणि हैसून हे बघा, हैसून आतमध्ये जाऊचं आहे ह्यासाठी. आणि हे बघा ह्यो येऊचं होतो गौरव म्हणून थांबलेलं आणि आपल्याबरोबर राहुल आहे बघा. आम्ही आता ह्यासाठी जातलो. चल रे. तर मित्रांनो बघू शकतात ते बघा गाडी आणि दिसतात खूप सारे. आम्ही पण तयार जातो. पोचलो. गाडी बिडी असत ह्या साईडिक जरा कमी आहे. आता वरच्या साईडिक जास्त असतं तर त्या साईडिक असत काय बघूया आम्ही. चला बघा चालू केलं नाही आहे. हे बघा किती गाडी आहे बघा. मित्रांनो बघू शकता ते बघा खूप जण असत पण आय थिंक मासे कमी आहेत ह्यावेळी. मासे नाहीत जास्त बघा, कारण थोडे जण गेलेत कोण. हे बघा एकदम त्या टोकाकत तडेचा टोका तडेपासून पूर्ण होय या बघा. हैसून वरपर्यंत असत. आम्ही वर पण जातलो बघा. आता असत की नाही ते बघू गोया आधी. आय थिंक कोणाक जास्त गावनतच नाही. ते बघा खूप जण शोधतात. ते बघा जाळी बी आधी जाळी बी लावलेली आहे. आणि माझ्यासोबत असं ते बघा राहुल आणि गौरव दोघा जण असं ते बघा. मित्रांनो ही शेंडी असतात ती टाकतात ती बघा. तर कशी ती बघा त्या साईडची गावती बघा. ते का टाकू घेणार नाही पण हे टाकतात बघा आता. येऊन जातात टाकतात. आता बघूया टाकतात काही ना ते ही उकलतात कारण मासे कमी येते बघा. सगळेजण राबतात करा पण मासे जरा कमी येते आणि खूप लोक आले येते बघा. इथून खूप जण कोण असतात पण हे काही गावनात नाही बघा. हे बघ सगळेजण नुसते जाळी घेऊन फिरतात पण मी ना गायचं नाही. तर मित्रांनो हे काहीतरी हा काय माहीत नाही शोधतात बघूया आता काय गाव सगळं. मित्रांनो हे बघा किती जण आहेत बघा. पण सगळेजण काय ह्या करू घेऊ नाहीत. थोडे जण पकडू केले आहेत मासे. होय बघूया काय गाव सगळं. तर हे बघा हे सगळेजण सुयोग वालावल करा आणि त्यानंतर विकास काय म्हणतो नाही मासे पकडू नाही रे यंदा काय नाही त्याच्यामुळे काय इंटरेस्ट नाही जास्त. सुयोग आमचा व्हिडिओ करणार बघा सुयोग काय नाही रे. तो पण सांगता की मूड गेलं म्हणून कारण काय कोल्हापूर वरसून येलो माणूस. ऐकत कोल्हापूर वरसून माणूस आणले धरू मासे.
ते बघा अर्जुन, पकडतं. काय वाटतं तुका यंदा मासे गावले नाही ते आत्महत्या करत त्या काय विचारतं त्या का हो ते काय विचारतो. मासे नाही गावल्याबद्दल काय ते 4 शब्द बोल. ते पण सांगतात काय नाही म्हणून म्हणजे आता पाणी खूप आता काय नाही मासे जाते काय नाही. थंय जाऊया आम्ही बघूया आता थंय गावतो. हा हे बघा हय पकडतात पण काय नाही सगळे बारकेच आहेत बारीक बिरीक हे पण पकडतात पण काय नाही सध्या. हे बघा सगळे हय टाकलेले आहेत ते सगळे काय म्हणतो छोटे छोटे पिचकं असतात ते आहेत. हे मोठा कायच नाही बघा हे सगळे हे बघा गर्दी खूप असा कारण दरवर्षीच असतात तुमका माहीत. आणि हे बघा कोण गावला तुमका आदित्य पेंडुरकर गावला. हे बघा काय रे तू मासे पकडूक नाही. मित्रांनो हे बघा किती जण आहात बघा सगळीकडे हे असत. हे बघा ते बघा तडेपर्यंत असतात ते बघा त्यासाठी ह्या साईटी गाव खूप जण आहात पण गावना कोणाचं नाही. आता आम्ही वरच्या साईटी गाव हे धरण असतात त्या ठिकाणी जातो आणि थंय गावचं काय बघा काय कुंडल्याकडे जाऊया. तर हे बघा हे सगळेजण पकडतात. थांबा दाखवतो हे बघा पकड कुणाला दूर करा ते बघा कुणाला तो पकडता माझं हे हे तो बघा रोहन पेंडुरकर आहे तो बघा वाचतलं तो बघा तो बघा तिला तर रोहन पेंडुरकर तो पण पकडतात. आणि हे बघा कुणाला आणि थंय असलं तो बघा तो पण मासे पकडू गेला. आणि आम्ही आता वर येलो आहे बघा. ह्या पूल असा गेल्या वेळी हे बघा ह्याच्या खाली हडे सगळा पाणी जायत होता आणि हे सगळेजण बसलेले आहेत ह्यासाठी. तुम्ही गेल्या व्हिडिओ जर बघूक नसत तर बघा हे सगळेजण बसलेले आणि खूप सारे मासे कावलेले गेल्या वेळी नाही म्हणता. आणि ह्यावेळी कायच गावाक नाही तुम्ही बघू शकता कोणाकडे जसं मोठं मासं किंवा पिशी भरलेली. गेल्या वेळी सिमेंटची पिशी असताना ती भरलेली होती पण ह्यावेळी कोणाकडे कायच नाही. हे बघा सगळेजण पकडतात पण कोणाक जास्त कायच गावाक नाही बघा. आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे ते बघू शकता. हिना चालू झाली आहे ते तटेपासून ते बघा त्या साईड आणि पूर्ण तटेपर्यंत असतात. ह्यावेळी सगळेजण माणसं पण कमी आहेत पूर्ण तटेपर्यंत असतात लोक. तर ह्यावेळी पण माणसं पण कमी आहेत आणि मासे पण जास्त गावाक नाहीत पण. हे बघा हे दोघा जण आहेत त्यांच्याबरोबर मी चालतोय. हे बघा आम्ही आता दुसऱ्या साईडी गेलो. हे बघा हे पण पकडतात मासे खूप जण. हे बघा हे सुन आहेत बघ कोणाकडे जास्त कायच गावात नाही सगळे जण पकडतात पण. तर तुम्ही बघू शकता असे बघा हे सगळे पकडतात आणि खडेपर्यंतच बघा. हे बघा किती माणसं आहेत बघा. हे बघा सगळी माणसं आहेत आणि ह्यावेळीपेक्षा गेल्या वेळी खूप होती ती जरा कमी आहेत. अरे बघा सगळेजण आता तडे होते ते इथेच बघूया काय गावचं काय बघूया. आणि बघा मजा पण करतात थोडक्यात कारण सगळं पाणी असतं त्याच्यामुळे.
जास्त चिखल आहे. तर मित्रांनो हे बघा हे देऊळ आता बघा त्या ठिकाणी त्या ठिकाणी कौल बिऊल काहीतरी लावतात आणि त्याच्यानंतर हे जो मासे पकडू घेतात ते येतात ते बघा. त्या ठिकाणी देऊळ आहे हे बघा पेंडूरच्या तळ्याचं आहे बघा. काही पण पकडतात. पण असं सगळ्यांनी पकडल्याने ती जास्त करून पिचकाचच म्हणजे छोटी बाया एकदम बारीक मासे आहेत. बाकी जास्त कोणाकडे मोठा काय नाही. हय पकडते पुढे पडते. तर हय बावडी आहे जास्त पाणी आहे बघा त्याच्यामुळे हय ह्या लावले इथेच ना. हे बघा हय गावलं आता बघा हेंका काय गावतात का. तर बघा त्या टोळ गावला वरच्यावर होतो आतमध्ये गावला आणि ते बोलतात की आक्यान पहिलं मासं गावलं आणि तुमका माहिती आहे जास्त गावागत काला. आणि हे बघा हय सगळे आहेत ना बावडी हय टोळ असत जास्त ते हय बावडी आणि खूप खोल आता त्याच्यामुळे जास्त बनवलं. हे बघा हे बघा हय गावला आहे बघा नाही तर बघा हे त्यांका गावला. आंब होय होय. तरी बघा त्यांनी जाळ्या लावल्याने आणि मगच धर होते आणि यांका गावला आता हे बघा त्यांची एकाची पिशी जरा जास्त भरली आहे बाकी जास्त कोणाकडे नाही. हे बघा ह्यांनी पण जाळ्या लावल्याने हे बघा. मित्रांनो बघू किती जण येले आहेत बघा हे बघा. तरी ह्यावेळी कमी आहेत गेल्या वर्षी ह्याच्यापेक्षा पण जास्त येलेले तर कायच नाही बघा. आणि ते बघा ते परत ते येंडासाठी मारतात ते बघा. हे बघा ते परत त्याने हय मारले आणि त्यांनीच मारले नाही ते बघा ते जाळा. आता बघूया त्यांका गावतं काय. तर हे बघा हय टोळ आहेत सगळीकडे आणि ते बघा त्याने उकलल्याने आता त्यांच्यात काय गावतं काय बघा हे बघा. ते बघला तुम्ही कायच नाही जास्त गावला तर हयच गावला त्यांना. थंय आता सगळे बारीक आहेत बाकी काय नाही. तर हय टोळाच आहे बघा आणि पकडतात हे बघ घडे इलो हे बघ थांब थांब काय बघा थैना पळतात टोळचा लगेच गावत नाही. हे बघ हडे टोळ हे बघा टोळ असतात ना टोळ मासा तो खूप असा आहे बघा हय. पण हय जरा पावडी आहे त्याच्यामुळे जास्त हय कोणी येत नाही आणि सगळे हयच.
असा गावलो टोळ गावलो असं बघा त्यांच्या आतमध्ये तो असा खाली यावं एकदम तो गावलो टोळ गावलो आहे बघा मारून दपटून ठेव खाला तर हे बघा जाळा टाकल्याने आणि ते ते सांगतात की उकलू नको नाही तर लोक बघते सगळं मासं गावलं होतं हे बघा हे आता गावलो अडकलो बघा गावता काय बघूया गेलो गेलो हे बघा तर मित्रांनो हे बघा परत ह्याने घातल्याने आहे आणि ह्याच्यात एक मासं काढा आहे म्हणजे काढा आहेत ना रे बिवड्यासारखी दिसतात तर हा मित्रांनो ह्यांच्या आहे बघा काढा आहे आता जी तुमका वाटतली तुम्ही धरलात तर तुमका वाटतली की कोणतरी जनावर आहे किंवा बिवाड असा पण ती खरा तर मासच असतात एका प्रकारचं हे बघा ह्याने परत हे घातल्याने आता ह्यांका गावता काय बघूया काय तर हा हे बघा उकलल्याने आता बघा याच्यात काय गावता काय तर ते बघा पकडल्याने काढ आहे असा हे बघा दोन काय किती काढ आहेत आणि एक बारको मासं मित्रांनो होय ना खूप सारे टोळ असतात ते बघा ते काय करतात आहे जाळा लावलेला आता खाली व्हायचा बुडता त्याच्यात त्या साईडीक जातात परत ह्या साईडीक येतात परत त्या साईडीक जातात परत असे करतात ते अजून कोणा गावनच नाही बघ ह्याही कसा माहिती बावडी आहे आणि खोल पाणी आहे खूप पाणी आहे त्याच्यामुळे जास्त कोण हय जावनच नाही आणि हे बघा टोळ आणि लगेच सहसा गावत नाही असं असतं त्याच्यामुळे हे बघा सगळे टोळ हय असतात ते बघा सगळे 10-12 तरी टोळ हे सगळे असतात आणि ते पण छोट्यातले नाहीत मोठे तितके जरी एका गावले तरी खूप आहे तरी बघा थंय जास्त कोण जाणत नाही तर बघूया गावतात का ते बघा त्यांका गावतात म्हणजे त्यांनी 2 जाळी आहेत त्यांची एक आणि हय एक हा 2 जाळी आहेत त्याच्यामुळे थंय गावतात त्यांका तर हे बघा आणि तो बघा थंय असा रोहन हां तो बघा थंय रोहन असा तो बघा तो पण मासे पकडू गेलो त्या गावला की माहीत नाही आणि तो बघा थंय कुणालो आता बघा 2 जण गावले हे बघा तू बघता त्यांचा झाला आता जास्त गावले आहेत माहीत नाही माका पण तो आता उभे आहे ते आता जातले आणि हे बघा आणि परत हय लावले आणि आता हय गावता काय बघूया काय ती बघा ते परत लावले आणि ते गावता काय बघा थंय जास्त थोडासाच गावता पण त्यांका तितक्या खूप झाला बाकी जणांपेक्षा त्यांका तर गावता हे बघा हय हे बघा अडकली हय काढाय बघा हय काढाय असा म्हणजे दाखवते आता कसली आहे नाही मारलं रावले बघा हय काढाय गावता काय बघा गे
हय एक मासं होतो तुम्हाला काढाय होती एक ती गेली अडकान आणि आता परत मासं होतो तो पण गेलो. हे बघा हय मासो असा हे बघा अडकलो हे बघा कारण ती जाळ आता खाली पडते. काय करता तुम्ही करा काय मारता लवकर नाही असा असा गुरपाटाक नाही पुढे गाली तिथे जाते. पिशवी काढू कसं काढू पिशवी द्या ना. खाली जायचं ते बघ. सुचवता. पिशवी पुढे करा. सर गावलो आहे आणि ते बघा त्यासाठी गवते काढतात ना त्यासाठी गवते एवढंच मासं मोठं गावलं आहे थंय त्याने आतमध्ये टाकलं नाही आताच टोळा टाकलो आतमध्ये तुझ्या आत्ताकडे डाव्या साईडी बघ पिशवी हायला बघा थंय गावलं होतं बघ आणि पिशवी गेलो तो बघा गेलो ते गावलेलो आडा बघा ह्याच्यात गावतात मोठे असतात ते गावतात त्याच्यात बघा आणि त्यासाठी गावतात पण ते सगळे गावतात बघा आणि ते बघा त्यांनी आता सोडल्याने आता ते काय करतात बघूया. हे बघा हय गावलं ह्याने जाळ्या लावल्या नाही त्याच्यामुळे याच्यात आणि हय एक असा अडकलं पण कोणी येणारच नाही बघूया आता आणि ते बघा त्यांना खूप गावतात त्यांनी थंय गेले आणि हे दोन जाळ्याच्या मध्ये असत ते त्याच्यामुळे हय सगळे मासे आहेत ते त्यांना गावतले ते बघा काय तू पेदू मोठं तर बघा एक मोठा असा तर बघूच असता सगळीकडे बघा ते बघा थंय गावला आता बघा मासे पकडतात खूप जण आणि खूप जण असत तर आता शेवटी कोणाकोणा गावतात तर आम्ही आता दुसऱ्यासाठी जातो कारण ते मगाशी जे मधीत घालत होते ना तर त्या ठिकाणी गावतात मासे तर आम्ही आता थंय जाऊया आणि बघूया मिळतं काय बघा सगळेजण मासे पकडतात तर आम्ही पकडू घेणार ना पण आम्ही मजा घेतो आणि व्हिडिओ करू घेतो फक्त तर चला आम्ही मजा घेऊया आता आणि आम्ही कधी करतलो जेव्हा चन्नीचे मासे असतात ना त्याचा व्हिडिओ करतलो तर आम्ही जाऊया आणि बघूया आता काय काय गावलं आता त्यांना तर हे बघा हे जाळा आणलं नाही त्यांना बघूया आता गावतं का हे बघा मगाशी 2 वेळा त्यांनी हय बसल्याने सगळे मासे आणि आता ते बघा थयच पकडतात कारण आता कमी येत त्याच्यामुळे आता परत घातल्याने
खरे बघा ह्यांका गावतात खूप सारे हेच मारल्याने ते नाही बघा मगाशी ह्यांका काहीच गावक नव्हता पण आता सिमेंटची पिशवी भरली आहे पूर्ण त्यांची थंय असं त्यांच्याकडे एक पिशवी ती बघा ती जी पिशवी आहे ना ही बघा ती भरली आहे पूर्ण मित्रांनो ते बघा कडे मासे पकडतात आणि तो रोहन आहे ना आताच बघला मी रोहन आहे त्याका एक मोठं मासं गावलं कोणतं गावलं मला पण माहीत नाही आय थिंक ठिगूर बिगूर असतं काहीतरी काही मोठं कारण त्यांनी धरलं ना आणि सगळेजण पुकारे घालत होते धरलं आणि वरती घेऊन येले बघा यो पण घे दोन गेले ह्यो एक गावलो ह्यो हय का ह्यो बघ हे रावले ह्यो हय बघतले बघा हय मोठे खवळे बी जात आहे बघा कारण चिखल झालं सगळं त्याच्यामुळे सगळे वर येतात हे बघा हे मासे गावले ते बघा सगळे पहिला जाळा उगाच काढला तर हे बघा ह्यांका गावले आहेत खूप सारे मासे बघा सगळे आणि आता सगळे गावतले आहेत अहिले कारण कसा हय आता सगळे ना चिक्कल झालो एकदम आणि चारवल्या साईडीनं ह्या असतात त्याच्यामुळे सगळे ते बघा थंय पण गावतात ते बघा त्यांका आणि आता आख्या गावा खळतात हयते बघ गावले हे बघा थंय गावले आहेत खूप सारे आता गडबड झाली आहे कारण चिखल सगळं झालं त्याच्यामुळे चिखल झालं सगळं त्याच्यामुळे सगळे मासे वर येतात हे बघा सगळ्यातले मोठे मोठे मासे ना सगळे वर येतात कारण सगळं चिखल झालं मग तर दादा चांगला होता आणि आता सगळे मासे गावतात हे बघा सगळ्यांची थोडक्यात तारांबळ असताना ती उडाली आहे बघा कारण सगळेजण आता मासे बघत आणि जास्त ते मासे सगळे हयच आणि हयच गावतात त्यांना हे बघा थंय ज्यांका कायच गावत नव्हता ना त्यांका हे बघा सगळे हय गावतात ते बघा आणि आता खरी मजा कारण सगळ्यांका गावता तर पुढे पुढे जरा इथं हे बघ खूप आता मासे गावतात कारण आता दुपार झाली आणि काय म्हणतात चिखल खूप झालं मी चांगलं आहे तुमचा तर आता खूप मासे गावतात सगळ्यांची तारांबळ थोडक्यात उडाली आणि आताच खरी मजा येते तर बघा आता तुम्ही कशा प्रकारे पकडतात आता नक्की सगळे मासे गावतात मित्रांनो हे बघा किती गर्दी झाली आहे बघा आता हे सगळेजण कारण सगळेजण गावल्यावर पुकारे घालतात त्याच्यामुळे सगळेजण आता हईल येते बघा बघा हय पकडतात सगळेजण हे बघा ह्यो सगळे मासे हाकायत जातात आणि थंय आता धरतलोय बघा आणि तडे मासे फेकतात हरते कारण खूप आता मासे खूप गावतात ते बघ आणि ज्यांनी म्हटलं ना की हां मासे नाही आहेत आणि पळालो एका कायच गावलं नाही तर तुम्ही बघू शकता ते थांबले आहेत खरोखर शेवटपर्यंत त्यांना नक्की मासे गावले ते बघा ही पूर्ण पिशवी आहे सिमेंटची ती माशाची पिशवी आहे बघा पूर्ण सिमेंटची पिशवी कारण आधी काय फरक नाही पण आता जे ज्याच्यात गावला तेच भरले आहेत सगळे हे बघा हे बघा ते म्हणतात की दुसरी पिशवीत नाही इतकी भरली आहे बघा आता आदित्य येईल होतं बघत आहे तर बघा आणि तर सांगता की मला खवळे द्यावातून म्हणून हे बघा आणि पंकजा येईल होतं बघत आहे आणि आदित्य
मित्रांनो हा एक मासो हा खवळो हा मोठो असा पण तो आता गावनाच नाही बघा मग तर वरती इल्लेलो आणि आता परत खय खाली गेलो किती बघा भेटले आहेत हे बाजूच्या साठी होते तर त्यांनी वरणा जाळा घातल्याने तर किती बघा भेटले आहेत आता हे बघा काय नाही आता वाजले आहेत 12-12:30च्या दरम्यान झाले 12:30च्या दरम्यान झाले आहेत आणि तरी पण हे बघा सगळेजण त्या साईटिक मासे पकडतात परत ह्या साईटिक सगळेजण मासे पकडतात आणि आता थोडे जण रावले आहेत बाकीचे सगळेजण ते बघा त्या साईड बघा थैनं जातात ते बघा तेव्हा थै कोणाक तरी एक पिशवी हा दिसणार नाही ते बघा हे वाले आहेत ना हे ते त्यांच्याकडे ती बघा पूर्ण सिमेंटची पिशवी एक भरली आहे ती बघा ते दोघंजणं घेऊन जातात बघा थै पण मासे पकडतात ते बघा थै जरा जास्त पाणी आहे आणि हय जास्त पाणी आता हे बघा हे जाळा काढतात त्यांचा आता आईला आणि त्याच्यात मासे गावतात ते काढतात आणि जातले हे बघा ही सिमेंटची पिशवी भरून गावली आहे हे बघा हे पकडतात अजून आदित्य अजून सगळेजण आहेत ते पकडतात ते बघा हे बघा हे पकडतात हे पंकज आहे बघा तो बघा पंकजा पकडता हे बघा अजून मासे पकडतात हे बघ अजून चालू आहे मासे बघा हडे तर अजून पकडतात हे बघ हॅलो हा ये रोहन डोला बेगा तो बघा तो मासे पकडतो तो मोठी पुढे घाल तर मित्रांनो हे बघा अजून मासे पकडतात ते बघा हे बघा ह्या दगडाखाली आणि असतात जास्त करून मासे हे सगळेजण आहेत दगडाकडे आहे हे बघा मित्रांनो हा अजून पकडतात बघा किती मासे पकडल्याने आहेत माका पण माहीत नाही हडे त्यासाठी खूप गावल्यात पण ह्यासाठी अजून पकडतात आणि ते बघा लांबपर्यंत तडेपर्यंत एकदम पकडतात मित्रांनो बघू शकता ते बघा अजून गाडी लागलेली आहेत आणि अजून माणसं जे मासे पकडतात ते बघा तळ्याच्या टोकापासून पूर्ण त्या टोकापर्यंत धरणापर्यंत मासे पकडतात आणि दरवर्षी असा पकडले जातं मासे गेल्या वर्षी पण पकडलेले आहेत त्याचं पण व्हिडिओ तर गेल्या वर्षी पण खूप मासे गेल्या वर्षी तर पहिल्यापासूनच खूप मासे गावात चालू झाले आणि आता वेळी असा नाही म्हणजे आधी कमी गावले आणि नंतर आता खूप गावले तर हे बघा तर मित्रांनो हे बघा ही एक
बघा हाक मारत हे बदले थांब मार. अरे बघा ह्यो एक मित्र गावला. तर मित्रांनो अशा प्रकारे पेंडूरचा तळा मारून झालेला. तर दरवर्षी तळा मारतात. तर जसा ह्या वर्षी पण मारलेला. तर तुमका व्हिडिओ कसं आवडला आणि आम्ही पण खूप मजा घेतलं आणि थंय पण खूप जण मजा घेतात म्हणजे खूप जण लोक येतात तुम्ही बघितला जातात. आणि त्या थोडक्यात एका म्हणजे काय मी दाखवलं आहे तुमका देऊळा त्या ठिकाणी काय काय कौल बिल घेतात आणि कधी मारायचं आता ठरवतात आणि त्याच्यानंतर तर तळा मारतात. तर कशाप्रकारे मारलेला आता तुम्ही बघितला कशाप्रकारे ती प्रक्रिया थोडक्यात किंवा मासे मारले जाते मासे पकडले कशाप्रकारे जातात ते तुम्ही बघितलास. तर तुम्ही पण पुढच्या वर्षीला तर नक्की वा आणि मासे घेऊन जावा. तर आम्ही काय मासे पकडूक जाऊ नव्हता आम्ही फक्त बघूक गेलो. तर तुम्ही बघितलं असत कशाप्रकारे केला जातं. तर तुमका जर व्हिडिओ आवडला असत तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नका. तर आम्ही आता भेटूया ते म्हणजे पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला जाऊया आम्ही आता.